विशेषतः रामनवमी 18 वर्ष आमचे देऊळ बांधून झाले आणि 71 वर्ष हांगा सेवा अविरत रीतीन निरंतर रीतीन घडलेली असा. त्यावेळी अयोध्यात सुद्धा श्री राम जन्म उत्सव चालू असा आणि प्रतिष्ठापना जाऊन प्रथम वर्षाची. ज्यावेळी हांगा सुद्धा राम जन्म उत्सव सदा सर्व अखंड रीतीन चलित आयले असा. पुढे सुद्धा असे चलचे आणि जो भक्तांच्या मनोकामना असा ते पूर्ण जावचे. कोणी आपल्या मनोकामना घेऊन हांगा आमच्या आवारात आमच्या देवळान येता. ज्यावेळी भक्तांचे जो मनोकामना आशिल्ल्यो ते परिपूर्ण जावचे. आयुष्य आयुरारोग्य भाग्य सकल सुख समृद्धी विशेषतः हे गोमांतक प्रदेशात सगळ्यांची सुद्धा सुख समृद्धी अयोध्या महात्मा सगळ्यांचे निश्चित आशीर्वाद करची मनोकामना पूर्ण जावची. पुढचे ते येतात ते दिवस सुखीचो आनंदमय संसार जीवन सगळ्यांची चलून दिवची सर्वत्र सांभाळ करची अशी ही आमच्या विनम्र विनंती असा मर्यादा पुरुषोत्तम श्री सीतारामचंद्राकडे. देवा सगळ्यांची बरें कर आणि अशेंच उत्सुकान आनंदीत तुझ्या सेवा करपाक जाय आमी. त्या रितीन आमकां सगळ्यांची सुद्धा एकमत एकचित्त प्राप्त करून दी. सर्वत्र सांभाळ कर आनंद दी देवा सांभाळात आणि बरें करा. जगदंबो उदयोस्तो उदयोस्तो उदयोस्तो. बोला मर्यादा पुरुषोत्तम श्री सीतारामचंद्र महाराज की. बोला श्री रामनाथ दामोदर महाराज की. जन्माला ऋषिकेश